नमस्कार मित्रांनो, आम्ही फार्मसिस्ट यूट्यूब वाहिनीवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कॉम्बिफ्लेम या टॅबलेट्स विषयी सविस्तर माहिती घेणार आहोत। तर हे कॉम्बिफ्लेम जे औषध आहे ते एक वेदनाशामक औषध आहे। यामध्ये आयबुप्रोफेन आणि पॅरासिटामॉल असे दोन कंटेंट आहे। हे NSAID आहे, अर्थात नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लामेटरी ड्रग आहे। तर हे औषध कोणकोणत्या परिस्थितीमध्ये वापरलं जातं त्याची आपण माहिती घेणार आहोत। पण तत्पूर्वी एक महत्त्वाची माहिती, हे शेड्यूल एच चं ड्रग आहे, प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे। हे औषध तुम्ही डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध योजनेशिवाय खरेदी करू शकत नाही। डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या औषधाचा वापर धोकादायक ठरू शकतो। तर कोणकोणत्या परिस्थितीमध्ये हे औषध वापरलं जातं ते पाहूया। हे वेदनाशामक औषध आहे। डोकेदुखी, दाढदुखी तसेच गाऊट अर्थात सांधिवातामुळे जो त्रास होतो त्याच्यासाठी हे औषध वापरलं जातं। त्याचसोबत महिलांना मासिक पाळीमध्ये किंवा मासिक पाळीनंतर जो त्रास होतो, वेदना होतात, त्याच्यासाठी सुद्धा हे औषध वापरलं जातं। अशा परिस्थितीमध्ये हे औषध वापरलं जातं। तर हे औषध वापरताना काय काळजी घ्यायची ते आपण पाहूया। तर मित्रांनो, हे जे औषध आहे ते अशा व्यक्तींनी वापरायचं नाही ज्यांना अस्थमाचा त्रास आहे। जर तुम्हाला अस्थमाचा त्रास असेल तर हे औषध वापरायचं नाही, कारण याच्यामुळे ब्रॉन्कोस्पाझम होईल। यामध्ये आयबुप्रोफेन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ब्रॉन्कोस्पाझम होऊ शकतो आणि श्वास घ्यायला अधिक त्रास होऊन खूप मोठी समस्या होऊ शकते। त्यामुळे ज्यांना अस्थमाचा त्रास आहे त्यांनी या गोळीचा वापर करणं टाळायचं आहे। तसेच तुम्ही ॲस्प्रिन किंवा इतर नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लामेटरी ड्रग याच्या आधी घेतला असेल, म्हणजे ही गोळी घ्यायच्या आधी, तर त्यानंतर या गोळीचा वापर करू शकत नाही। तर त्यामुळे हे औषध वापरत असताना तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे। दिवसाला तुम्ही जास्तीत जास्त जर या गोळ्यांचा वापर करत असाल तर ते तुमच्या लिव्हरला अर्थात यकृताला डॅमेज करू शकतं। लिव्हर टॉक्सिसिटी होऊ शकते, त्यामुळे तसेच ॲलर्जिक रिॲक्शन होऊ शकतात। त्यामुळे या गोळ्यांचा जास्त वापर करायचा नाही। डॉक्टरांनी जेवढा डोस सांगितलाय तेवढ्याच या गोळ्या घ्यायच्या आहेत। आता आपण पाहूया की या गोळीमुळे काही साईड इफेक्ट होऊ शकतात, कोणकोणते ते पाहूया। ही नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लामेटरी ड्रग आहे। ही गोळी घेतल्यानंतर थोडंसं तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो आणि अल्सरचा प्रॉब्लेम थोडाफार होऊ शकतो। तसेच कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, बद्धकोष्ठता होऊ शकतं, संडासला होताना प्रॉब्लेम होऊ शकतो, बद्धकोष्ठता होऊ शकते। तर अशा काही समस्या थोड्याफार जाणवू शकतात। त्यामुळं या औषधांचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्यानंच करायचा आहे, स्वतःच्या मनानं करायचा नाही हे, कारण हे प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे। आणि हे औषध वापरत असताना तुम्हाला काही समस्या येत असतील तर डॉक्टर आणि फार्मसिस्टचा जरूर सल्ला घ्यायचा आहे। याचा डोस डॉक्टरांनी जेवढा सांगितलाय तेवढाच घ्यायचा आहे। मित्रांनो, ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी या औषधाचा वापर करणं टाळायचं आहे। डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कुठल्याही औषधाचा गर्भवती महिलांनी वापर करायचा आहे। त्यामुळे गर्भवती महिलांनी या औषधाचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यायचा आहे। तर हे जे कॉम्बिफ्लेम आहे ते तुम्हाला हे कॉम्बिफ्लेम औषध तुम्हाला 34.62 रुपये म्हणजे 35 रुपयांपर्यंत साधारणपणे मिळू शकतात या गोळ्या। तर 20 टॅबलेट्सचं हे जे आहे ते तुम्हाला 34 रुपयांपर्यंत, 34-35 रुपयांपर्यंत मिळू शकतं। हे प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे। डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय, औषध योजनेशिवाय हे तुम्ही औषध वापरू शकत नाही। आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला अस्थमाचा प्रॉब्लेम असेल तर या औषधाचा तुम्ही वापर करायचा नाही। हे औषध वापरण्यापूर्वी जर तुम्ही इतर कुठली वेदनाशामक औषधं तसेच ॲस्प्रिन वगैरे घेतला असेल तर या गोळीचा वापर करणं टाळायचं आहे। ही माहिती मित्रांनो कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा। आणखीन कोणकोणत्या औषधाविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तेही कमेंटद्वारे कळवा। आणि हा व्हिडिओ मित्र, नातेवाईक यांच्यासह शेअर करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद। आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच औषधांची नवनवीन माहिती मिळेल।